अनंत टी दे रिफ्रेश हमी। चिपी पुणे या रूटसाठी अखेर विमानतळ प्राधिकरण आणि संरक्षण मंत्रालय यांनी परवानगी दिली आहे। गणेश चतुर्थीपूर्वी ही विमान सेवा फ्लाय 91 कंपनीतर्फे सुरू करण्यात येणार आहे। सध्या प्रत्येक शनिवार आणि रविवारी चिपी पुणे चिपी अशी प्रवासी विमान सेवा सुरू करण्यात येते। याबाबत पुणे विमानतळ इथं स्लॉट उपलब्ध करून मिळण्यासाठी अडचण येत होती। याबाबत खासदार नारायण राणे यांनी हवाई मंत्री आणि संरक्षण मंत्री यांना पत्र पाठवून लक्ष वेधलं होतं। यानंतर 2 दिवसांसाठी विमान सेवा सुरू करण्याचे आदेश देण्यात आले। याबाबतची माहिती माजी सभापती निलेश सामंत यांनी खासदार नारायण राणेंची भेट घेऊन दिली। त्यांचे आभार मानलेत। विमान सेवा संपूर्ण आठवडाभर सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे। याबाबत प्रयत्न करण्याचं आश्वासन नारायण राणे यांनी दिलंय। यावेळी आमदार नितेश राणे, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसाद पाटकर उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।